नमस्कार. तुम्हाला खोकला झालाय तर तुमचा खोकला अगदी 3 मिनिटांमध्ये थांबणार आहे. 3 मिनिटांमध्ये खोकला थांबवणारं औषध आपण घरीच तयार केलेलं आहे. अगदी सहजगत्या कोणीही तयार करू शकेल असं हे घरगुती औषध आहे. याच्यामध्ये कोणते घटक ॲड केलेत, याचं किती आणि कसं सेवन करायचं हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल. चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे हा आहे ओवा. सर्वांच्या घरी सहज उपलब्ध होणारा हा घटक आहे आणि ह्या ओव्याच्या सहाय्याने आपण आपला जो खोकला असेल तो खोकला घालवणार आहोत. कोरडा खोकला असेल, ॲसिडिटीचा खोकला असेल, ॲलर्जीचा खोकला असेल, तो सर्व प्रकारचे खोकले आपले ह्याच्यामुळे निघून जाणार आहेत. ह्या ओव्यामध्ये उष्ण गुणधर्म मोठ्या प्रमाणात असतात आणि पाचक क्षमता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असते. त्याच्यामुळे आपली जी ॲसिड असेल ते ॲसिड निघून जातं, ॲसिड कमी होतं. ॲसिड रिफ्लक्सचा जो त्रास असेल तो कमी होण्याचं कार्य याच्यामुळे होत असतं. आणि याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे गरम पाणी. तर हे गरम पाणी आणि ओव्याचं आपण चूर्ण बनवायचं आहे आणि आपण ते चूर्ण दिवसातून 3 वेळेस त्याचं सेवन करायचं आहे. आपण हे चूर्ण या ठिकाणी बनवून घेतलेलं आहे आणि दिवसातून आपण 3 वेळेस याचं जे चूर्ण आहे ते 1 चमच्याच्या आसपास आपण 1 कपभर पाण्यामध्ये आपण ते चूर्ण टाकायचं आहे आणि त्याचं सेवन करायचं आहे. दिवसातून 3 वेळेस सकाळी उठल्याबरोबर अनाशेपोटी याचं जर सेवन जर केलं तर आपला कसल्याही प्रकारचा जो खोकला असेल तो खोकला दूर झाल्याशिवाय राहणार नाही, खोकला कमी झाल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत गुणकारी असलेला हा घरगुती उपाय आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ असं आपण 3 वेळेस 3 दिवस आपण सलग जर याचं जर सेवन केलं तर आपला खोकला बंद झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अर्धा तास अगोदर आणि अर्धा तास नंतर आपण काही एक खायचं नाही, काही एक प्यायचं नाही. त्यामुळं आपला याचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट लवकर येणार आहे. बेस्ट रिझल्ट आपल्याला 3 दिवसामध्ये दिसणार आहे. आपला खोकला कायमचा नष्ट होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, हा विषय आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. तसेच आपला चॅनल जर अद्यापर्यंत सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन विषयासह भेटूच. तोपर्यंत टेक केअर. धन्यवाद.